शाही भंडाऱ्याची खबर लागताच बाबल्यान बुलेट काढल्यान आणि बायलेक घेऊन चेंबूर गाठल्या। ही उडती खबर माझ्या कानार पडतात बायको पोरान वांगडा साशेक घेऊन मी इले चेंबूरच्या आदिती व्हेज डिलाइटात भंडाऱ्या। बाबल्यान आणि मी कानोकान कोणाक खबर लागूक दिलव नाही, त्यामुळे हय गर्दी कमी होती। मैग्यान हय चक्की वाजवून महाआरती करून आमका तीर्थ हाडून दिले। तीर्थाचो लाभ घेताच बबन्यान 56 भोग डाळल्या। एकापेक्षा एक शाही पदार्थ हैसर होते। बारक्यान जय माता दी म्हणून पनीर जाफराने टिक्का घेतल्या। माझ्या थोरल्यान पनीर ड्रॅगन हावऱ्यासारखा तोंडात कोंबल्या। साशेन रामकृष्ण हरी म्हणून कुरकुरे भेंडी करकरावक सुरुवात केल्या। बायलेन हराभरा कबाब चटणीत बुडवून सुरुवात केल्या। मगे मी मोठो डाएट वालो चीज टप मशरूम आणि शीख कबाब घेऊन सुरुवात केलं। बबन्याचे 56 भोग काय संपत नव्हते, एक करून आमका हाडून देत होते। मगे बबन्यान पत्रावळी वाढूक सुरुवात केल्या। साशेन नका नका करून पायलेचा चका संपवल्या। बारक्यान व्हेज मराठा आणि व्हेज जयपुरी एकत्र बसवले। आयेक काय हवा नकोता विचारून बायलेन चिमटेन पालो संपवल्या। सावतीनिक पण हय खबर लागली आणि कवग्यान पण चेडवा वांगडा हय हजेरी लावल्या। शेवटी शेवयांची खीर खाऊक घेताच आयेचो फोन येलो। आयेक सांग